नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्ष कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर। आपला चॅप्टर चालू होता इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री। लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये स्टडी केलं होतं क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ पॉलिमरायझेशन प्रोसेस और मोड ऑफ पॉलिमरायझेशन, म्हणजे पॉलिमर कसे तयार होतात त्या प्रोसेसवर डिपेंड त्याचं क्लासिफिकेशन होतं। त्याच्यामध्ये फर्स्ट टाईप बघितला होता ॲडिशन पॉलिमर्स, जे ॲडिशन रिॲक्शननं तयार होतात। नेक्स्ट टाईप होता कंडेन्सेशन पॉलिमर्स, जे कंडेन्सेशन रिॲक्शननं तयार होतात, म्हणजे त्याच्यामधून स्मॉल मॉलिक्यूल इलिमिनेट होतो। आणि ॲडिशन पॉलिमर्समध्ये काय होतात, एक आणि अनेक मोनोमर एकमेकांना जॉईन होतात फक्त, आणि लार्ज मॉलिक्यूल तयार होतो। आणि लास्ट टाईप होता रिंग ओपनिंग पॉलिमर, त्याच्यामध्ये एखादी रिंग असते ती काय होते, रिंग ओपन होऊन पॉलिमर्स तयार होतात। आजच्या लेक्चरला पुढचे क्लासिफिकेशनचा टाईप बघणार आहोत। तर चला तर मग आजचं लेक्चर आपण स्टार्ट करूया। क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स। नेक्स्ट क्लासिफिकेशनचा टाईप आहे क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, म्हणजे पॉलिमर्समध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतील त्याच्यावर हे क्लासिफिकेशन डिपेंड आहे। मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ पॉलिमर्स सच एज टेन्सिल स्ट्रेंथ, टफनेस, इलॅस्टिसिटी डिफर वाइडली डिपेंडिंग अपॉन द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस। जे पॉलिमरची स्ट्रेंथ असते, टेन्सिल स्ट्रेंथ असेल किंवा टफ, ते किती टफ आहे, टफनेस, इलॅस्टिसिटी ह्याच्या प्रॉपर्टी आहेत त्या कशावर डिपेंड असतात, तर त्याच्यामध्ये असणाऱ्या इंटरमॉलिक्युलर फोर्सेसवर डिपेंड असतं। पॉलिमर्स आर क्लासिफाईड इंटू व्हेरियस कॅटेगरीज ऑन द बेसिस ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस। मग त्या इंटरमॉलिक्युलर फोर्सेसवर डिपेंड खालचे टाईप आहेत। त्याच्यामध्ये आता फर्स्ट टाईप कोणता आहे, तर इलॅस्टोमर्स। इलॅस्टोमर्स म्हणजे आता नावावरून तुमच्या लक्षात येत असेल, त्याला काय असेल, इलॅस्टिक प्रॉपर्टी, ज्याच्यामध्ये इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी असते त्याला म्हणतात इलॅस्टोमर्स। इलॅस्टिसिटी इज अ प्रॉपर्टी बाय विच अ सबस्टन्स गेट स्ट्रेच्ड बाय एक्सटर्नल फोर्स अँड रिस्टोर्स इट्स ओरिजिनल शेप ऑन द रिलीज ऑफ दॅट फोर्स। म्हणजे जेव्हा तुम्ही आता एखाद्या इलॅस्टिक प्रॉपर्टी असणाऱ्या सबस्टन्सला फोर्स अप्लाय केला तर काय होतं, ते स्ट्रेच होतं, आणि पुन्हा जर तुम्ही तो फोर्स रिमूव्ह केला तर आहे त्या ओरिजिनल शेपला येतं। त्या प्रॉपर्टीला म्हणतो आपण इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी। हेअर बँड वगैरे जे असतात, हेअर बँड किंवा रबर बँड जे असतील ते काय करतात, असं स्ट्रेच केले तर काय होणार आहे, ते स्ट्रेच होतात। आणि जेव्हा तुम्ही त्याला त्याचा फोर्स काढून घेतला किंवा जो फोर्स तुम्ही अप्लाय केला तो रिमूव्ह केला तर त्याने आहे ते कसं तर ओरिजिनल शेपला येतं, त्याला म्हणतात इलॅस्टोमर्स। इलॅस्टोमर्स द इलॅस्टिक पॉलिमर्स, त्यामुळे जे इलॅस्टोमर्स असतील, ज्याला इलॅस्टिक प्रॉपर्टी आहे त्यांना म्हणतात इलॅस्टोमर्स। आर द इलॅस्टिक पॉलिमर्स हॅव वीक वंडरवॉल टाईप ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस। त्याच्यामध्ये जे फोर्सेस असतात ते वीक वंडरवॉल फोर्सेस असतात, त्यामुळे ते पॉलिमर काय होतं, स्ट्रेच केलं जातं, त्यामुळे ते स्ट्रेच होतं। वीक वंडरवॉल फोर्सेस असल्यामुळे ते मॉलिक्यूल स्ट्रेच होतं। अ फ्यू क्रॉस लिंकिंग बिटवीन द चेन्स हेल्प टू स्ट्रेच द पॉलिमर्स टू रिॲक्ट इट्स ओरिजिनल पोझिशन ऑन रिमूव्हल ऑफ अप्लाइड फोर्स। मग याच्यामध्ये काय होणार, फक्त इतकंच लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही एखादा बाहेरून फोर्स अप्लाय करता तेव्हा ते काय होतं, स्ट्रेच होतं, आणि जर फोर्स रिमूव्ह केला तर आहे त्या ओरिजिनल शेपला येतं। मग त्याच्यामध्ये काय असतात, तर वीक वंडरवॉल फोर्सेस असतात। त्या वीक वंडरवॉल फोर्सेसमुळे ते तुम्ही फोर्स लावल्यानंतर ते स्ट्रेच होतं, आणि त्याच्यातले जे मॉलिक्यूल परत तुम्ही फोर्स रिमूव्ह केला तर आहे त्या ओरिजिनल शेपला येतं, त्याला म्हणतात इलॅस्टोमर्स। मग त्याच्यामध्ये सगळे रबर, जे व्हल्कनाइज रबर असतील तर ते व्हल्कनाइज रबर कसं तयार करतात ते बघूया आपण। जे नॅचरल रबरला सल्फरसोबत हीट करून तो व्हल्कनाइज रबर तयार केला जातो, पुढे आहे त्याचं प्रिपरेशन, तेव्हा तुमच्या लक्षात येईल ते। त्याचे एक्झाम्पल्स कोणते कोणते आहेत, व्हल्कनाइज रबर, बुनायन किंवा निओप्रीन एक्सेट्रा, हे सगळे काय सिंथेटिक रबर्स आहेत, हे प्रिपेअर केले जातात। जे नॅचरली रबर मिळतं त्या नॅचरली रबरपासून काय केलं जातं, हे रबर तयार केले जातात। मग याच्यामध्ये एक्झाम्पल नेहमी लक्षात ठेवायचं, इलॅस्टोमर्स एक्झाम्पल काय तर रबर्स येतात, सगळे जे काय रबर्स असतील ते ह्याच्यामध्ये इलॅस्टोमर्समध्ये येतात। काय करतो त्या प्रॉपर्टी, त्याला जी इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी असते ते येतात त्याच्यामध्ये इलॅस्टोमर्समध्ये। हे बघा इथे डायग्राममध्ये तुम्हाला दिसते हे इलॅस्टिक प्रॉपर्टी असलेले इलॅस्टोमर्स किंवा रबर्स। आता आपण हे सगळे रबर बघितले, सगळ्यांनी रबर बँड्स वगैरे ते जे यूज करतात भरपूर ठिकाणी, ते काय इलॅस्टोमर्स आहे, ज्याला इलॅस्टिक प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये वीक वंडरवॉल फोर्सेस असतात, त्यामुळे ते काय करतं, स्ट्रेच पण होतं आणि आहे त्या ओरिजिनल शेपला येऊ शकतं, म्हणून त्याला म्हणतात इलॅस्टोमर्स। जे काय रबर्स असतील ते सगळे काय इलॅस्टोमर्समध्ये येतात। इलॅस्टोमर नंतरचा नेक्स्ट टाईप आहे क्लासिफिकेशनचा ऑन द बेसिस ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस। कोणता नेक्स्ट टाईप आहे, तर फायबर्स। पॉलिमरिक सॉलिड्स विच फ्रॉम थ्रेड आर कॉल्ड ॲज फायबर्स। जे थ्रेड्स असतात, थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स असतात, दोरे वगैरे जे असतात त्यांना काय म्हणतात, फायबर्स। पॉलिमरिक सॉलिड्स विच फ्रॉम थ्रेड्स, जे पॉलिमर्स असतील जे थ्रेड तयार करतात त्यांना काय म्हणतात, तर फायबर्स। जे थ्रेड तयार करू शकतात त्या प्रॉपर्टी असतात त्यांना म्हणतात फायबर्स। द फायबर्स पजेस हाय टेन्सिल स्ट्रेंथ विच इज अ प्रॉपर्टी टू हॅव रेजिस्टन्स ब्रेकिंग अंडर टेन्शन। ते फायबर्स असतात त्यांना काय असते, हाय टेन्सिल स्ट्रेंथ, त्याच्यामध्ये जी टेन्सिल स्ट्रेंथ असते ती काय असते, हाय असते, त्यामुळे ते त्याचा
त्याची प्रॉपर्टी काय असते, रेझिस्टंट टू ब्रेकिंग अंडर टेन्शन, म्हणजे त्याला कितीही तुम्ही काय अप्लाय केलं, त्याला टेन्शन कितीही अप्लाय केला किंवा कितीही त्याच्यात असलं तर ते काय असं रेझिस्ट असतं, त्याला काही ते काय होत नाही, ब्रेक होत नाही. कितीही मॉलिक्युल्स वगैरे काय केलं तर ते काय होत नाही, इझिली ब्रेक होत नाही. द कॅरेक्टरिस्टिक इज ड्यू टू स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस लाईक हायड्रोजन बॉन्डिंग अँड स्ट्रॉंग डायपोल फोर्सेस. ते कशामुळे जास्त रेझिस्टन्स होतं किंवा ते जास्त इझिली ब्रेक होत नाही, तर त्याच्यामध्ये ज्या फोर्सेस असतात ते कोणते फोर्सेस असतात, तर याच्यामध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग अँड स्ट्रॉंग डायपोल इंटरॅक्शन्स असतात. म्हणजे त्यामुळे याच्यात कसं स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन असते किंवा स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. तेच इलॅस्टोमर्समध्ये काय होतं, वीक वंडरवॉल फोर्सेस होते. तर इथं काय आहे, तर स्ट्रॉंग हायड्रोजन बॉन्डिंग एक आणि स्ट्रॉंग डायपोल फोर्सेस. ड्यू टू धीस स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, त्या स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेसमुळं ते काय होत नाही, तर ब्रेक होत नाहीत. ड्यू टू धीस स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, त्यात स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असल्यामुळे ते फायबर्स काय असतात, क्रिस्टलाइन इन नेचर. काय असतात ते, क्रिस्टलाइन इन नेचर. फॉर एक्झाम्पल पॉलिअमाइड्स एक्झाम्पल आहे. अमाइड म्हणजे NH2 ग्रुप असतो आणि कार्बोनिल ग्रुप, दोन्ही ग्रुप एकत्र येतात, त्याला म्हणतो आपण अमाइड स्ट्रक्चर. पॉलिअमाइड्स, नायलॉन 66 हे त्याचं एक्झाम्पल आहे. आता नायलॉनच्या दोऱ्या वगैरे तुम्ही बघितल्या असतील, त्या कशा असतात, एकदम रेझिस्टन्स असतात, इझिली काय होत नाही, ते ब्रेक होत नाही. का होत नाही, तर त्याच्यामध्ये काय असतं, तर किती तुम्ही त्याला टेन्शन किंवा काय अप्लाय केलं तर ते इझिली काय होत नाही, ब्रेक होत नाही. मग त्याच्यामध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात ते काय असतात, स्ट्रॉंग असतात. डायपोल फोर्सेस किंवा हायड्रोजन बॉन्डिंग असतं, त्यामुळे त्या स्ट्रॉंग फोर्सेसमुळे ते क्रिस्टलाइन असतात. फॉर एक्झाम्पल दिले पॉलिअमाइड्स, नायलॉन 66, पॉलिस्टर किंवा टेरेलिन. पॉलिस्टरला टेरेलिन शब्द आहे, डॅक्रॉन आहे. तर खाली तुम्हाला एक डायग्राम दिसते बघा, डायग्रामवरनं तुमच्या लक्षात येईल ते कसे असतात, फायबर्स. जे थ्रेड दिसतो, थ्रेड लाईक प्रॉपर्टी ज्याला असते त्याला म्हणतात फायबर्स. फर्स्ट टाईप बघितला आपण इलॅस्टोमर्स, सेकंड बघितलं फायबर्स. फायबरमध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आणि डायपोल इंटरॅक्शन्स असतात आणि इलॅस्टोमरमध्ये स्ट्रॉंग वीक वंडरवॉल फोर्सेस. नेक्स्ट टाईप आहे थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. हे जे पॉलिमर्स आहेत ते कसे असतात, तर प्लास्टिकसारखे असतात. जेव्हा ह्याला हीट केल्यानंतर तुम्ही काय होतं, तर ते सॉफ्ट होतं, ऑन हिटिंग सॉफ्ट, आणि जेव्हा तुम्ही त्याला कूल करता तेव्हा परत हार्ड होतं. म्हणजे हे जे पॉलिमर्स आहेत, थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स, त्यांना तुम्हाला रिशेप करता येतं, रिमोल्ड करता येतं किंवा रियूज पण करता येतं त्याचं. जेव्हा तुम्ही त्याला टेम्परेचर देता, हाय टेम्परेचरला ते काय होतं, सॉफ्ट होतं. सॉफ्ट झाल्यामुळे तुम्हाला त्याचा शेप चेंज करता येतो, कोणत्याही शेपमध्ये त्याला रिमोल्ड करता येतं किंवा रिशेप करता येतं किंवा असं ते परत आणि कूल केलं तर तुम्ही त्या हार्ड कंडिशनला येतं. म्हणजे प्लास्टिसिटी, जे प्लास्टिक जे असतील, बॉटल्स किंवा टॉयज वगैरे जे प्लास्टिकचे तयार केले जातात ते हे पॉलिमर्स असतात, थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. प्लास्टिसिटी इज अ प्रॉपर्टी ऑफ बिईंग इझिली शेप्ड ऑर मोल्डेड. काय असतं ते, इझिली त्याला आपल्याला शेप देता येतो किंवा ते मोल्ड करता येतात. थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स आर कॅपेबल ऑफ रिपीटेड सॉफ्टनिंग ऑन हिटिंग अँड हार्डनिंग ऑन कूलिंग. काय होतं, रिपीटेड जेव्हा तुम्ही त्याला हिट कराल तेव्हा ते सॉफ्ट होतं, परत कूल केलं रूम टेम्परेचरला तर ते काय होतं, हार्ड होतं. दिस पॉलिमर्स possess moderately strong intermolecular forces that are intermediate between elastomers and fibers. त्याच्यामध्ये पण जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन असतात ते स्ट्रॉंग असतात, पण कशाच्या इंटरमिजिएट असतात, फायबर्स अँड इलॅस्टोमर्समध्ये. म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंग कशामध्ये असतात, तर फायबर्समध्ये असतात, आणि इलॅस्टोमरमध्ये वीक वंडरवॉल फोर्सेस असतात. मग त्याच्यामधले जे इंटरमिजिएट जे असतील ते काय असतात, तर थर्मोप्लास्टिकमध्ये असतात, ज्याला तुम्ही रिशेप करता येतं, रिमोल्ड करता येतं. एक्झाम्पल्स आहेत बघा, पॉलिथिन, जे पॉलिथिनच्या बॅग्स असतील त्या पॉलिथिन, पॉलिस्टायरिन हे याच्यामध्ये एक्झाम्पल्स येतात. प्लास्टिक किंवा प्लास्टिकच्या बॉटल्स, खाली आता तुम्हाला दाखवलेत बघा, पॉलिव्हिनिलच्या PVC पाईप्स असतात, त्या पाईप्स पण याच्यापासून हे पॉलिमर्स येतात. थर्मोप्लास्टिक पॉलिमर, जे काय प्लास्टिक असेल ते सगळं ह्या प्लास्टिकमध्ये, थर्मोप्लास्टिक पॉलिमर्समध्ये. म्हणजे याच्यात लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, ह्याला तुम्ही हीट केलं तर ते काय होतं, सॉफ्ट होतं, आणि कूल केल्यानंतर परत हार्ड होतं, आहे त्या शेपमध्ये येतं. म्हणून ह्याला तुम्हाला रिशेप करता येतं, रिमोल्ड करता येतं, तुम्हाला हवा तसं याला शेप देता येतो. ह्याचे ते खाली बॉटल्स वगैरे दाखवल्यात बघा, हे काय थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. आणि लास्ट टाईप आहे याच्यामध्ये ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस. लास्ट टाईप आहे थर्मोसेटिंग पॉलिमर्स. लास्ट टाईप आहे थर्मोसेटिंग पॉलिमर. हे रिव्हर्स असतं किंवा ह्याच्या थर्मोप्लास्टिकच्या उलटं असतं हे पॉलिमर्स. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, जसं थर्मोप्लास्टिकला तुम्ही रिशेप किंवा रिमोल्ड करू शकता हीट करून, पण तसं इथं होत नाही, रिशेप किंवा रिमोल्ड करता येत नाही. ह्या पॉलिमरना एकदा शेप दिला तुम्ही, काय रिजिड असतात हे मॉलिक्यूल, एकदा तयार झाले की परत ह्याच्यामध्ये तुम्हाला रिमोल्ड किंवा रिशेप याला करता येत नाही. म्हणजे काय असतात हे थर्मोसेटिंग, किती ह्याला टेम्परेचर वगैरे तुम्ही दिला तर एकदा का त्याचा जो शेप आहे मेन तो काय होत नाही, चेंज होत नाही. थर्मोसेटिंग पॉलिमर्स आर रिजिड पॉलिमर्स. ते काय असतात, तर रिजिड पॉलिमर्स असतात. ड्युरिंग देअर फॉर्मेशन
फॉर्मेशन दे हॅव प्रॉपर्टी ऑफ बिईंग शेप्ड ऑन हिटिंग, म्हणजे एकदाच त्याला प्रॉपर्टी असते बिईंग शेप्ड, त्याला शेप दिला असतो हिटिंग करून. बट दे गेट हार्डन व्हाईल हॉट, म्हणजे जेव्हा ते हॉट कंडिशनमध्ये असतं तेव्हाच ते काय होतं, हार्ड होतं. वन्स हार्डन दिस बिकम इनफ्युजेबल, जेव्हा हार्ड कंडिशनमध्ये असेल तेव्हा ते काय असतं, बिकम इनफ्यूज होतं. त्याच्यात काही चेंज त्या प्रॉपर्टीमध्ये चेंज करता येत नाही किंवा त्याचं स्ट्रक्चर चेंज करता येत नाही. कॅनॉट बी सॉफ्टन बाय हिटिंग अँड देअरफॉर कॅनॉट बी रिमोल्डेड, म्हणजे एखादं जर हे एकदा तयार झालं, जेव्हा हिटिंग कंडिशनमध्ये असतं तेव्हाच ते काय असतं, हार्ड असतं. त्याला कितीही तुम्ही हिटिंग केलं काय केलं तर ते काय होत नाही, सॉफ्ट होत नाही. ते सॉफ्ट न झाल्यामुळे तुम्हाला काय येत नाही, त्याला तर रिमोल्ड किंवा रिशेप करता येत नाही. म्हणून हे जे पॉलिमर्स असतात त्यांना काय म्हणतात, थर्मोसेटिंग पॉलिमर्स. कितीही टेम्परेचरला ते काय होत नाहीत तर मोल्ड होऊ शकत नाहीत किंवा सॉफ्ट होत नाहीत. दिस कॅरेक्टरिस्टिक इज द रिझल्ट ऑफ एक्सटेन्सिव्ह क्रॉस लिंकिंग बाय कोव्हॅलंट बॉन्ड. त्यामुळे त्याच्यामध्ये जी क्रॉस लिंकिंग असतं ते काय असं एकदम जास्त प्रमाणात असतं. क्रॉस लिंकिंग ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्मड इन द मोल्ड्स ड्युरिंग हार्डनिंग दिस प्रोसेस वाईल हॉट. जेव्हा ते हॉट कंडिशनमध्ये असतं तेव्हा त्याच्यामध्ये ते जास्त रिजिड आणि हार्ड मॉलिक्यूल तयार झालेला असतो. याच्यामध्ये एक्झाम्पल्स आहेत बॅकेलाइट, युरिया, फॉर्माल्डिहाइड, रेझिन्स. बॅकेलाइटचं पण प्रिपरेशन आहे ते आपण बघणार आहे नंतर. बॅकेलाइट, युरिया, फॉर्माल्डिहाइड, रेझिन हे याचे एक्झाम्पल आहेत. थर्मोसेटिंग पॉलिमर्स. काय लक्षात ठेवायचं तर ह्याला तुम्ही एकदा जेव्हा हॉट कंडिशनमध्ये हे असतं, ह्याला तयार करताना हॉट कंडिशनमध्येच केलं जातं. मग ते हॉट असतानाच ते काय होतं तर हार्ड असतात, एकदम कठीण आणि हार्ड असतात. मग ते हार्ड असल्यामुळे ते इन्फ्युजेबल मास तयार होतं त्याचं, एखादे ते फ्यूज कटोळ होत नाही, इन्फ्युजेबल मास तयार होतं. त्याच्यापासून तुम्हाला ते सॉफ्ट, कितीही तुम्ही त्याला टेम्परेचर दिलं काही केलं तर ते सॉफ्ट होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला ते रिमोल्ड किंवा रिशेप करता येत नाहीत. ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पण पडतो, डिफरन्स बिटवीन थर्मोप्लास्टिक आणि थर्मोसेटिंग पॉलिमर्स. याच्यातला हा पण एक क्वेश्चन असतो, डिस्टिंग्विश बिटवीन थर्मोप्लास्टिक आणि थर्मोसेटिंग पॉलिमर्स. मला वाटतं लिहिता येईल तुम्हाला डिस्टिंग्विश. रिमोल्डेड, रिशेप्ड, इट इज नॉट, दोन्हीतला डिफरन्स लिहिता येईल. आता खाली दाखवलेत बघा तुम्हाला, हे बघा, हे दिसतंय का बघा, हे जे पॉलिमर्स आहेत ते काय आहेत, थर्मोसेटिंग पॉलिमर्स. जे गॅसवरचे जे गॅस्केट्स असतील ते पण बनवण्यासाठी हे वापरतात, तर थर्मोसेटिंग पॉलिमर्स. आता 4 टाईप समजले असतील. पहिला इलॅस्टोमर, फायबरमध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात. इलॅस्टोमरमध्ये इलॅस्टिक प्रॉपर्टी, वीक वंडरवॉल फोर्सेस असतात. त्यानंतर जे थर्मोप्लास्टिक होतं, प्लास्टिकमध्ये काय लक्षात ठेवायचं तर तुम्ही त्याला हीट केल्यानंतर काय होतं, ते सॉफ्ट होतं आणि कूल केल्यानंतर हार्ड होतं. त्यामुळे ते आपण रिमोल्ड किंवा रिशेप करू शकतो. त्याच्यामध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतील ते काय असतात, इंटरमिजिएट बिटवीन फायबर आणि इलॅस्टोमर. आणि थर्मोसेटिंगमध्ये काय होतं, ह्याला काही जरी केलं तुम्ही, हीट किती केलं तर हे रिमोल्ड किंवा रिशेप करता येत नाही. हे रिजिड पॉलिमर्स असतात, त्याच्यामध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात, एकदम रिजिड मॉलिक्युल असतो. इथं आपले हे 4 टाईप संपलेले आहेत. ऑन द बेसिस ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. त्याच्यानंतरच आता नेक्स्ट क्लासिफिकेशन बघूया. ऑन द बेसिस ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ मोनोमर्स. आता मोनोमर्स किती यूज करणार आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे क्लासिफिकेशन. तर बघूया क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ मोनोमर्स. क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ मोनोमर्स. याच्यामध्ये 2 क्लासेस आहेत, एक होमोपॉलिमर्स आणि दुसरा कोपॉलिमर्स. तर तुमच्या लक्षात आलं असेल डिफरंट टाइप्स ऑफ मोनोमर्स म्हणजे तुम्ही जे मोनोमर्स यूज करणार आहे त्याच्यावर हे क्लासिफिकेशन आहे. होमोपॉलिमर्समध्ये काय होतं, एकच मॉलिक्यूल, ओनली वन टाइप ऑफ, होमो मीन्स सेम किंवा एक टाईपचा जो एकच मॉलिक्यूल. द पॉलिमर्स हॅव ओनली वन टाईप ऑफ रिपीटिंग युनिट आर कॉल्ड ॲज अ होमोपॉलिमर्स. त्याच्यामध्ये जे तुम्ही रिपीटिंग युनिट यूज करणार आहे ते काय पाहिजे, ओनली वन टाईप. फॉर एक्झाम्पल पॉलिथिन तयार करण्यासाठी आपण काय वापरतो, फक्त इथिन मॉलिक्यूल किंवा इथिन मोनोमर एकमेकांना काय करतो, जॉईन करतो फक्त. तसंच तर दुसरे पण मॉलिक्यूल असतील PVC वगैरे, त्याच्यामध्ये जिथं फक्त तुमचा एकच मोनोमर येईल. The polymers which have only one type of repeating units are called homopolymer. म्हणजे ज्याच्यामध्ये एकच रिपीटिंग युनिट असतं त्याला म्हणतात होमोपॉलिमर. युजली दे आर फॉर्म्ड बाय अ सिंगल मोनोमर. एका सिंगल मोनोमरपासून ते काय होतात, तयार होतात. इन सम केसेस द रिपीटिंग युनिट्स आर फॉर्म्ड बाय कंडेन्सेशन ऑफ. याच्यामध्ये काय होतं, रिपीटिंग ऑफ कंडेन्सेशन ऑफ 2 डिस्टिंक्ट मोनोमर, म्हणजे सेमच कंडेन्सेशननं पण तयार होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये दिले बघा, पॉलिथिन, पॉलिप्रोपॅलिन, नायलॉन 6, पॉलिॲक्रिलोनायट्रिल किंवा नायलॉन 6. आता हे जे पॉलिमर्स आहेत ते काय मिळाले, एका पॉलिमरपासून, एक मोनोमर आहे तुमचं त्याच्यापासूनच काय मिळाले, ते तुम्हाला मोनोमर्स पॉलिमर मिळाले. त्याच्यानंतर आता नेक्स्ट टाईप आहे तर कोपॉलिमरमध्ये काय होतं तर 2 डिफरंट मोनोमर्स. काय यूज करणार आहे तर तुम्ही 2 डिफरंट मोनोमर. इथं काय केलं, एकच मोनोमर यूज केला, एक सिम्पल रिपीटिंग युनिट्स आहे. आता कोपॉलिमरमध्ये काय होणार आहे, 2 डिफरंट मोनोमर्स यूज करणार आहे.
हे बघा आता नेक्स्ट टाईप कोणता आहे, को पॉलिमर्स. द पॉलिमर्स विच हॅव 2 or more टाईप्स ऑफ रिपीटिंग युनिट्स. त्याच्यामध्ये काय असतील, 2 or more टाईप्स ऑफ रिपीटिंग युनिट, एक किंवा एकापेक्षा जास्त रिपीटिंग युनिट्स असतील, आर कॉल्ड को पॉलिमर्स. त्या पॉलिमर्सना म्हणतात को पॉलिमर्स. दीज आर फॉर्म्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ 2 or more डिफरंट टाईप्स ऑफ मोनोमर्स. ते कसे तयार होतात, तर पॉलिमरायझेशन प्रोसेस होताना म्हणजे मोनोमरचं कन्व्हर्शन पॉलिमरमध्ये होताना त्याच्यामध्येच 2 or more डिफरंट टाईप्स ऑफ मोनोमर्स ॲड केले जातात. 2 किंवा 2पेक्षा जास्त, होमोमध्ये एकच आणि कोमध्ये जास्त पॉलिमर ॲड केले जातात इन प्रेझेन्स ऑफ इच अदर. एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये एका 2 or more दॅन 2 पॉलिमर्स किंवा मोर पॉलिमर्स त्याच्यामध्ये ॲड केले जातात. डिफरंट मोनोमर युनिट्स आर रँडमली सिक्वेन्स्ड इन द को पॉलिमर. त्याच्यामध्ये जे युनिट यूज करतात ते काय असतात, रँडमली सिक्वेन्स असतात. त्याच्यामध्ये एक्झाम्पल दिलेत बुनायस, बुनायन, हे फक्त एक्झाम्पल लक्षात ठेवा. को पॉलिमरमध्ये काय होतं तर 2 or more टाईप्स ऑफ रिपीटिंग युनिट्स. त्याच्यामध्ये काय यूज करतात, 2 or more टाईप्स ऑफ रिपीटिंग युनिट यूज करून ते पॉलिमर तयार केलं जातं, को पॉलिमर. आणि किंवा एक पॉलिमर घेतलं जातं, एक तयार झालेलं पॉलिमर घेतलं जातं. को पॉलिमरमध्ये असंही होतं, एक पॉलिमर तुमचं घेतलं तर दुसरा मोनोमर घेतला जातो आणि त्याच्यापासून दुसरं पॉलिमर तयार केलं जातं. म्हणजे एका अगोदर पॉलिमर आहे, फक्त त्याच्या प्रॉपर्टी तुम्हाला ज्या हवेत त्या प्रॉपर्टी त्या जर पॉलिमरमध्ये आणायच्या असतील, डिझायर्ड प्रॉपर्टी तुम्हाला ज्या हव्यात ते त्यात आणायच्या असतील तर त्याच्यामध्ये दुसरा मोनोमर ॲड केला जातो आणि अजून एक पॉलिमर तयार केलं जातं. असंही पॉलिमर्स प्रिपेअर केलं जातं, त्यांना आपण को पॉलिमर्स म्हणतात. हो, अजून एक टाईप होता, लास्ट सिलेबसला होता, जे आत्ताची 12वी झाली त्यांना होता तो टाईप हेट्रोपॉलिमर. म्हणजे जे आता ते तुम्हाला होमोपॉलिमरमध्ये ते नायलॉन 6 वगैरे ते त्यातच सांगितलं. पण हेट्रोपॉलिमरमध्ये काय होत होतं तर 2 डिफरंट होते जे मोनोमर्स. आता पॉलिएस्टर वगैरे तयार करताना काय वापरतात तर DMT आणि इथिलीन ग्लायकॉल हे 2 वापरून केलं जातं. म्हणजे हे 2 वेगळे आहेत, त्यामुळे ते कशामध्ये येतात तर हेट्रोपॉलिमरमध्ये येतं. असं होता टाईप. पण असू दे, आता तुमच्या सिलेबसला काय दिलं त्यांनी, होमोपॉलिमर आणि कोपॉलिमर दिला. मग डिफरन्स काय लक्षात ठेवा, होमोपॉलिमरमध्ये जे पॉलिमर्स तयार होतात ते काय होतात, फक्त 1 मोनोमर असतं तिथून. एका मोनोमरपासून पॉलिमर तयार होतं त्यांना म्हणतात होमोपॉलिमर. आणि कोपॉलिमरमध्ये काय होतं, 2 or more दॅन 2 किंवा जास्त असतील, 2 and more टाईप्स ऑफ मोनोमर्स किंवा रिपीटिंग युनिट्स तिथं काय केले जातात, यूज केले जातात आणि त्याच्यापासून ते काय होतं, पॉलिमर तयार होतं. किंवा असंही होतं काही ठिकाणी पॉलिमर्समध्ये डिझायर्ड प्रॉपर्टी आपल्याला हव्या त्या प्रॉपर्टी आणण्यासाठी दुसरा एक मोनोमर त्याच्यामध्ये ॲड करायचं. म्हणजे ऑलरेडी तो पॉलिमर म्हणून ॲक्ट होतोच, पॉलिमर आहेच, तरी पण त्याच्यामध्ये दुसरं एखादं मोनोमर ॲड करून पण पॉलिमर तयार केलं जातं. त्या प्रोसेसला पण काय म्हणतात, कोपॉलिमर. इथं हे टाईप संपले ऑन द बेसिस ऑफ टाईप ऑफ मोनोमरवर. आणि राहिलेलं जे आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करूया. पुढचं जे क्लासिफिकेशन आहे मला वाटतं एक लास्टच राहिले, क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ बायोडिग्रेडेबिलिटी. बायोडिग्रेडेबिलिटीवरचं क्लासिफिकेशन राहिले ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया.